गोंदिया जिले के कचारगढ़ मंदिर में हर साल माघ पूर्णिमा के अवसर पर आयोजित होने वाली 5 दिवसीय ग्राम तीर्थ यात्रा की तैयारी को लेकर आदिम जाति विकास मंत्री डॉक्टर अशोक उइके ने एक महत्वपूर्ण बैठक की। आदिम जाति विकास मंत्री डॉक्टर अशोक उइके ने कचारगढ़ मंदिर में होने वाली 5 दिवसीय ग्राम तीर्थ यात्रा की तैयारियों की समीक्षा की। उन्होंने प्रशासन से यात्रा के दौरान स्वच्छता, सुरक्षा और सुविधा पर विशेष ध्यान देने का निर्देश दिया। मंत्री ने पेयजल, ठहरने की व्यवस्था, बिजली आपूर्ति, सीसीटीवी सुरक्षा और स्वास्थ्य सेवाओं को सुनिश्चित करने की बात की। उन्होंने पुलिस को कानून व्यवस्था बनाए रखने और श्रद्धालु के सम्मान की भी अपील की। कोपारलिंगो माँ काली कंकाली देवस्थानाच्या माध्यमातून आणि विविध संघटनेच्या माध्यमातून दिनांक 10 फरवरी ते 14 फरवरी 2025च्या दरम्यान हो घातलेल्या राष्ट्रीय कार्यक्रमासाठी 5-6 राज्याचे आदिवासी बांधव व श्रद्धा गैर आदिवासीसुद्धा त्या ठिकाणी येत असते। त्या अनुषंगाने आज नियोजन करण्याची बैठक घेतली होती। या बैठकीला उपस्थित सर्व या जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, जिल्हा परिषद अध्यक्ष सर्व त्यांचे सहभाग दर्शवला। आम्ही उत्तम शासनाच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून नियोजन केलं। येणाऱ्या 10 फरवरी ते 14 फरवरीच्या दरम्यान कचारगढ़ देवस्थानामध्ये उत्तम व्यवस्था केल्या जाईल। उदाहरणार्थ पिण्याच्या पाण्याची प्रभावी व्यवस्था करावं अशा प्रकारचं फार चर्चा झाली। त्या ठिकाणी विजेचा बाबतसुद्धा चर्चा झाली। सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात यावं अशी सुद्धा चर्चा झाली। स्वच्छता उत्तम राहायला गेली पाहिजे ही सुद्धा चर्चा झाली। निश्चितच शासन आणि प्रशासन मिळून ज्या बेसिक ॲम्युनिटीज आहे, बेसिक आवश्यकता आहे, बेसिक गरजा आहे त्या पूर्ण 100% शासन आणि प्रशासन करणार। त्यासाठी सर्व लोकप्रतिनिधी, सामाजिक संघटना आणि विशेष म्हणून पत्रकार बांधवांची फार मोठी भूमिका राहणार आहे।